नमस्कार श्रोते हो. आता वळूया परत आपल्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाकडे. आता आमच्या ह्या मैत्रिणी मंगळागौरीच्या खेळासोबतच व्यायामाचे महत्त्व सांगणारं गाणं आपल्यासमोर सादर करताय. आगोटा पागोटा आगोटा पागोटा घालीन म्हणते भिंगोटा. आगोटा पागोटा सकाळी लवकर उठीन म्हणते, मॉर्निंग वॉकला जाईन म्हणते, डायबेटीस दूर ठेवीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा योग वर्गाला जाईन म्हणते, सूर्यनमस्कार घालीन म्हणते, नेहमीच फिट राहीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. पूर्वीच्या काळी गुजरणी पिंजारणी यायच्या आणि कापूस पिंजून द्यायच्या. आता ह्या गोष्टी इतिहासात जमा झाले. त्या पिंजारणी कशा पटवून सांगायच्या की आपला कापूस कसा चांगला आहे. ऐकूया गाण्यातून. किकीचं पानबाई की सागर माझा सुसू. किकीचं पानबाई की सागर माझा सुसू. आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी. कापूस आमचा सरकीचा, बाजार भरलाय मोत्याचा. किकीचं पानबाई की सागर माझा सुसू. किकीचं पानबाई की सागर माझा सुसू. किकीचं पानबाई की सागर माझा सुसू. हाताने पटापट थापत्या मारीत त्याला पायाच्या तालाची साथ देणे आणि त्यामुळे स्नायू मोकळे करणे हा एक छान व्यायामाचा प्रकार आहे. दिंड मोडताना एक प्रकारचा चटक चटक असा आवाज येतो. ताल किती छान साधता ह्या मैत्रिणी. गाणं आहे. दिंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी. हे दिंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेन गेली सांग दादा. दिंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी. हे दिंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी. दिंडाची लांब दोरी, दिंडाची लांब दोरी. मैत्रिणींनो, आपल्याला माहीतच असेल पिंगा घातल्याशिवाय मंगळागौरीचे खेळ झाले असे वाटतच नाही. सासवासुद्धा सुनांच्या बरोबरीने खेळ खेळायच्या. विणी विणी बघा आपल्या मुलामुलींचे गुण कसे वाढून सांगतायत. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे देखणी ग पोरी. पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग आहे राजबिंडा पोरी. पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे सीए ग पोरी. पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग आहे डॉक्टर ग पोरी. पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे सुगरण पोरी. पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग आहे खवय्या पोरी. पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा. कोकण म्हटलं की भरपूर पाऊस, डोंगराळ प्रदेश, मग खडकावरून वाहत आलेल्या पाण्यावरच शेतीची कामे. मग ते पाणी अडवून जिरवून भाताचं पीक घेतलं जातं. ऐकूया पाणी कसं आणि कोणी अडवायचं ते. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं.
खडकावरचं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, तालावरचा धीर माझा त्याने ग बाई अडवलं. पाणी अडवून रान पिकवून सोनं ग बाई पिकवलं, आला घरचा घरधनी माझा नव घर हे बांधलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, तालावरचा धीर माझा त्याने ग बाई अडवलं. पाणी अडवून रान पिकवून सोनं ग बाई पिकवलं, आला घरचा घरधनी माझा नव घर हे बांधलं, नव घर हे बांधलं, नव घर हे बांधलं. फार पूर्वीच्या काळी 12 बलुतेदार असायचे. प्रत्येकाची कामं त्यांच्या वर्णनानुसार ठरलेली असायची. सोनाराचं सोनारकाम, सुताराचं लाकूडकाम, लोहाराचं लोहारकाम अशी सगळीजण आपापली कामं करायची. ह्या गोष्टींचा उल्लेख पूर्वीच्या बायकांनी अगदी कल्पकतेने मांडला आहे, गौरीच्या काळामध्ये केला आहे. तर ऐकूया हे तालासुरातील गाणं. माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची, माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. पोरं काय नाचत ते सोनाराची, पोरं काय नाचत ते सोनाराची, पोरं काय नाचत ते सोनाराची, पोरं काय नाचत ते सोनाराची. माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली परडीची, माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली परडीची. पोरं काय नाचत ते माळीची, पोरं काय नाचत ते माळीची, पोरं काय नाचत ते माळीची, पोरं काय नाचत ते माळीची. माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लाकडाची, माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लाकडाची. पोरं काय नाचत ते सुताराची, पोरं काय नाचत ते सुताराची, पोरं काय नाचत ते सुताराची, पोरं काय नाचत ते सुताराची. माझी कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली ग. मैत्रिणींनो, परत एकदा छानसा उखाणा ऐकूया आमच्या मैत्रिणीकडून. नदीच्या पलीकडे कासारणीचं घर. नदीच्या पलीकडे कासारणीचं घर. सासूबाई म्हणतात बांगड्या भर, सासूबाई म्हणतात बांगड्या भर. नणंदबाई म्हणतात थोड्याच भर, नणंदबाई म्हणतात थोड्याच भर. विजयराव म्हणतात जेवढ्या भरायच्या तेवढ्या भर, माझ्या जीवावर ऐश कर. खूप छान स्वाती. मंगळागौरमधील महत्त्वाचा खेळ म्हणजे झिम्मा. आंबा म्हणजे कोकणचा राजा, आंबा पिकतो रस गळतोच्या ठेक्यावर ह्या मैत्रिणी झिम्मा खेळत आहे. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. आंबा पिकतो रस गळतो, आंबा पिकतो रस गळतो. कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा भीम, झिम पोरी झिम कपाळाचा भीम. झिम गेला फुटून पोरी आल्या उठून, आ बाई साई सुट्ट्यो. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकीतो. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकीतो. या गुलालाने लाल, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या डोलारा. डोलाराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला. गौर बसली नहायला, शंकर आले पहायला. शंकर आमचे मेहुणे, 2 दिसांचे पाहुणे. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4, 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. पूर्वीच्या काळी नाच किंवा डान्स करणं हे काही फारसं समाजमान्य नसायचे. त्यामुळे घरातल्या लेकीबाळी नाचण्याची हौस मंगळागौरीच्या खेळातच भागून घ्यायच्या.
आता ह्या घुमाचंच बघा ना, हातात सूप घेऊन तयार आहे नाचायला. तिच्या मैत्रिणी तिला म्हणतात, नाच गं घुमा. पण ती घुमा आवडून बसते साज शृंगारासाठी. ऐकूया ही घुमा काय काय कारणं काढते. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला न पाटल्या नाही मला, कशी मी नाचू, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला न गजरा नाही मला, कशी मी नाचू, नाचू मी कशी, कशी मी नाचू, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, कासार नाही आला न बांगड्या नाही मला, कशी मी नाचू, नाचू मी कशी, कशी मी नाचू, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला न पोलक नाही मला, कशी मी नाचू, नाचू मी कशी, कशी मी नाचू, नाचू मी कशी, नाचू मी कशी, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. नाचू मी कशी. श्रोत्यांनो, अजूनही मंगळागौर खेळामध्ये भरपूर गाणी आहेत. सुपारी ग सुपारी, काचकिरडा, गोप, सासू सुनेचे मजेशीर भांडण, नौकेचे प्रकार, नाविकारे, राजा सारंगा, डोलकर. फुगड्यांचे पण बरेचसे प्रकार आहेत. गाठोडं, तवा फुगडी. त्यातील काही फुगड्यांची गाणी आमच्या मैत्रिणी सादर करीत आहेत. एका हाताची फुगडी, मामा घेतो बुगडी, एका हाताची फुगडी, मामा घेतो बुगडी, बुगडीच्या जोडीला चंद्रहार, फुगडी खेळते नाजुकनार, फुगडी खेळते नाजुकनार, फुक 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 फुक. पळीत पळी चांदीची पळी, पळीत पळी चांदीची पळी, माझ्याशी फुगडी खेळते गुलाबाची कळी, माझ्याशी फुगडी खेळते गुलाबाची कळी, फुक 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 फुक. आल्या आल्या श्रावण सरी, धन्य झाली वसुंधरा, आल्या आल्या श्रावण सरी, धन्य झाली वसुंधरा, सुरभी सख्या फुगड्या घालण्या, आल्या तुमच्या घरा, आल्या तुमच्या घरा, फुक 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 फुक. तीन हाताची फुगडी म्हणजे बेलाचे पान, बेलाचे पान, शंकराला असतो त्याचाच मान, त्याचाच मान, फुक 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 फुक. ऐस पैस असते केळीचे पान, केळीचे पान, चौफुला आमचा दिसतो छान, दिसतो छान, फुक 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 फुक. तव्याची पण फुगडी घेऊया. तवा फिरतो गर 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 गर, मुली फिरतात भर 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 भर, तवा फिरतो गर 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 गर, मुली फिरतात भर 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 भर, गिरगिर गिरकी तव्याची गिरकी, गिरगिर गिरकी तव्याची गिरकी, हरवली माझ्या कुड्याची फिरकी, हरवली माझ्या कुड्याची फिरकी, हरवली माझ्या कुड्याची फिरकी, फुक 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 फुक. फुगड्यांमुळे मंगळागौर कार्यक्रमात वेगळीच मजा असते, कारण त्यात मैत्रिणी, नातेवाईक सगळे सामावून घेतात. आता आपण कार्यक्रमाच्या सांगतेकडे जातोय. मंगळागौर कार्यक्रमाच्या शेवटी गायलं जातं ते गाणं म्हणजे खुर्ची का मिरची. ह्यामध्ये नववधूला मध्ये घेऊन तिच्या भोवती गोल राऊंड केले जाते व ती त्या गोल राऊंडमधून बाहेर पडण्याचा कसा प्रयत्न करते बघूया गाण्यातून. तत्पूर्वी श्रोते हो, आमच्या सुरभी मंगळागौर ग्रुप गेल्या 13 वर्षापासून मंगळागौर खेळाचे कार्यक्रम सादर करीत आहे. मंगळागौर खेळ खेळायला आनंद तर मिळतोच, त्याचबरोबर आमच्या सुरभी ग्रुपला जळगाव शहर व जळगाव जिल्ह्यातून सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळतो. त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. जाण्याअगोदर पर्यावरणाचा संदेश देणारा एक उखाणा. झाडे लावूया, झाडे जगवूया, झाडे लावूया, झाडे जगवूया आणि वाचवूया पाणी, आणि वाचवूया पाणी. देऊया संदेश पर्यावरणाचा,
संजय स्वातीच्या जोडीला आशीर्वाद असावा सर्वांचा. खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची सासरे बोलवतात सासरे बोलवतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची सासू बोलवते सासू बोलवते खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची दीर बोलवतो दीर बोलवतो खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची नणन बोलवते नणन बोलवते खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची आहो बोलवतात आहो बोलवतात आहो बोलवतात आहो बोलवतात खुर्ची का मिरची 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 खुर्ची का मिरची. नमस्कार श्रोते हो,